अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. वेंगुर्ला तहसील कार्यालय यांच्यामार्फत मुख्यमंत्री शासकीय योजना सुलभीकरण अभियान अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी महास्वराज्य अभियान शिबिर या कार्यक्रमात वेंगुर्ला तहसील कार्यालयाच्या नियोजनाच्या अभावाचा फटका नागरिक, दिव्यांग आणि वृद्धांना सहन करावा लागला. पाहुयात नेमकं काय घडलंय वेंगुर्ल्यात. काय झालं? पाणी मिळणार नाही. काय झालं? तिथे पाणी मिळणार नाही. कशासाठी? तुम्ही कशासाठी आलेला? कशासाठी? अपंगाचा असा की कशासाठी असं शिबिर कसला? म्हणजे काय तुम्हा- नियोजन असं इथं? तहसील कार्यालयाचं नियोजन काय नाही? काय असं तर तुम्ही दाखवा आमचं नियोजन काय असं ते. इथे पाणी मिळत नाही असं एक बॉटल कोणा खातो 9 वाजल्यापासून लोक तळमळतात मग इथे. हो, एवढे लहान लहान मुलं ते अपंग आणून इथे कशात हे करतात, त्यांचं हालापेष्टा करतात. हा? काय फायदा सांगा ना तुम्ही. आमच्या बरोबर की नाही तुमच्या अधिकाऱ्याची. तुम्ही कशासाठी आलात काका? तुम्हाला कोणी बोलवलं इकडे? ग्रामपंचायत. कुठची ग्रामपंचायत? दाबोली ग्रामपंचायत आहे. तुम्हाला बसायला आतमध्ये जागा नाही? अशा प्रकारे या ठिकाणी वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आहे आणि शासन आपल्या दारी हा कार्यक्रम या ठिकाणी आज घेतला जातोय शासनामार्फत. मात्र ग्रामस्थ असतील, या ठिकाणी अपंग असतील, यांची हेळसांड होते. कोणतंही नियोजन नाही या ठिकाणी शासनाचं. कोणतंही नियोजन नसल्यामुळे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना, या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थांना याचा त्रास सहन करावा लागतोय. कार्यक्रम होता, 11चा टायमिंग होता, अजूनही प्रांत या ठिकाणी आले नसल्यामुळे या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागतोय. तहसील कार्यालयाच्या एंट्रन्सला सुद्धा ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहायला मिळते. कोणतेही नियोजन नसल्यामुळे याचा त्रास जो आहे तो ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. अशा प्रकारे अपंग सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र त्यांच्यासाठी कोणतेही नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आहे. हे तहसील कार्यालयाचं या ठिकाणी एंट्रन्स आहे, गेट आहे. अशा प्रकारे गेटवरच ते बसलेले आहेत आणि त्यांचं कोणतंही नियोजन करण्यात आलेलं नाही आहे. महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा दरवाजावर या ठिकाणी बसलेले आहेत. मात्र शासनाकडून कोणतेही नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं नाही आहे. सगळी मोठी गर्दी आज तहसील कार्यालयामध्ये पाहायला मिळते. मात्र शासनाकडून कोणतेही नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. प्रत्येक ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना बोलवलेलं आहे, मात्र कशासाठी बोलवलेलं आहे हे माहीत नाही आहे. तुम्ही कशासाठी आलायत या ठिकाणी? तुम्ही कशासाठी आलाय? घरगुती विषय आहे. पण तुम्हाला काय नियोजन कोणी सांगितलं होतं का? कशासाठी? सांगितलं गावची आमची असते. काम झालंय का तुमचं? काय झालं नाही. या ठिकाणी महिला सुद्धा आपल्याकडे आहेत. ताई, तुम्ही कशासाठी इलात गे? तुम्ही कशासाठी इलात? काय सांगलं तुमका? कोणी बोलेला? अंगणवाडी सेविका
ठिकाणी आम्हाला आले होते रेशन कार्ड करायचं रेशन कार्ड आहे ते नवीन करायचे विभक्त करायचे मग ते हे रेशन कार्डाचा हा फॉर्म आहे काय तुम्हाला कशाला? आणि या ठिकाणी आतमध्ये बसायला जागा नाही, तुम्हाला काय नियोजन नाही? आतमध्ये गर्दी आहे अशा प्रकारे महिला या बाहेर बसून फॉर्म भरत आहेत. कोणत्याही प्रकारचं नियोजन या ठिकाणी दिसत नाहीये तहसील कार्यालयाचं. तुम्ही कशासाठी येलात? मला मॅसेज आले की आपण ते इंडी कार्ड आणि आणायला सांगितले होते. मग तुम्हाला कोणी बोलवलं? तिथं ना व्हॉट्सअपला बाबू देसाई मी फोन लावलेला. बाबू साहेब बोलले तिथं काम चालू आहे, कागदपत्र नेऊन तिथे भरा. म्हणून आम्ही घेऊन आलो, रिक्षाने आलो तिथं. त्यामुळे आज जो या ठिकाणी कार्यक्रम होतोय तहसील कार्यालयात, वेंगुला तहसील कार्यालयात, शासन आपल्या दारी या संपूर्ण कार्यक्रमाचा बोजवारा जो आहे तो उडालेला आहे. ग्रामस्थांना या ठिकाणी कल्पनाच नाही की आपल्याला कशासाठी बोलवलं आहे. ग्रामपंचायतीमार्फत प्रत्येक अपंग असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्याचप्रमाणे ग्रामस्थांना बोलवण्यात आलेलं आहे. मात्र कोणतीही कल्पना त्यांना दिलेली नाही. सर्व कागदपत्रे घेऊन बोलवण्यात आलेलं आहे. मात्र त्यांना अशा प्रकारे दरवाजावर या ठिकाणी गर्दी होत आहे. ग्रामस्थांची, सर्व नागरिकांची गर्दी होत आहे, अपंगांची गर्दी होत आहे. त्यांना बसायला या ठिकाणी जागा नाही आणि अशा कार्यक्रमाचं नियोजन होणं गरजेचं आहे. याची जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी होते ग्रामस्थांकडून. त्यामुळे तात्काळ याची दखल घ्यावी. प्रांताधिकारी अजून आलेले नाहीत, कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं नाही. 11चा टायमिंग असल्यामुळे या ठिकाणी अजूनही कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं नाही. बरेचसे लोक या ठिकाणी तात्काळ बसलेले आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून 8 वाजल्यापासून या ठिकाणी लोक आहेत. आपल्यासोबत या सुद्धा महिला या ठिकाणी आहेत. ताई, तुम्ही कशासाठी आलायत या ठिकाणी? आमचं रेशन कार्ड देऊन आम्हाला 9 महिने झाले, अजून आम्हाला रेशन मिळत नाही. त्याच्यावर तुम्हाला आज कोणी बोलवलं या ठिकाणी? ह्या आमच्या ग्रामसेविका ज्या आहेत त्यांनी सांगितलं फॉर्म भरून आम्हाला बोलवलंय. तुमची तक्रार आहे ती घेऊन या. रेशनकडे तक्रार तुम्ही घेऊन आली. मग तुम्हाला आता या ठिकाणी झालंय का तुमचं काम? बसायला जागा नाही, काय नाही. जागा नाही, काय नाही, गर्दी आणि काय कसली सोय नाही आहे. वयस्कर एक तर आम्ही हार्ट पेशंट इथे बसणाऱ्या गर्दी आणि अजून ते अधिकारी पण कोण आले नाही आहेत. त्यांनी नियोजन करायला पाहिजे. अगोदर 1 दिवस अगोदर त्यांनी करायला पाहिजे सगळं व्यवस्थित. पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. आम्ही अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं तुमचं मी 8 दिवसात काम करतो, तुम्ही जा घरी. आता आम्ही घरी जातो. आम्ही ते अधिकारी म्हणाले 8 दिवसात तुमचं आम्ही काम मग करतो. तुम्हाला आज ज्या कामासाठी बोलवलं ते काम झालंच नाही तुम्हाला. मग फुकटचे तुमचे या ठिकाणी यावं लागलं. आता आजी, तुम्ही कशा गेला? म्हणजे मला राशन कार्ड मिळत नाही, लाईट नाही, परत पाणीचा लफडा. एक आमच्या गावात बस नाही, काय नाही. डॉक्टर कदाचित 300 रुपये घालून बसेल. तुमका या हैसर कोणी बोलायला? जाण आमची बालवटची बाई आहे, फॉर्म भरलेली आम्ही. तुमचं झालं काम? नाही, आता तिथं फॉर्म घ्यायचे आहे. तुका पाणी पिणी तरी मिळाला का हैसर? आणि आमच्या घरवाल्याने आणला गेला खुर्ची नाहीये, किती लोक उभी आहे, बसायला खुर्ची नाहीये, पाणी पण नाहीये. आम्ही सुद्धा पेशंट आहोत, आम्हाला सुद्धा ह्याचा त्रास आहे MMPचा. कुठे बसायचं आम्ही? बसलं काय? अशा प्रकारे या ठिकाणी ग्रामस्थांच्या विविध समस्या आहेत.
समस्या म्हटल्यावर या ठिकाणी आल्यानंतर साधं पाणी सुद्धा मिळत नाहीये, बसायला जागा नाहीये, नियोजनाचा अभाव आहे, दरवाज्यावर गर्दी आहे, या ठिकाणी कोणी शासकीय अधिकारी नाही त्यांना नियोजन सांगायला, आणि असं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो बोजवार आहे हा शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाचं उडवलेलं आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी नियोजन करायची मागणी ग्रामस्थांतून होते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.